कला तुम्ही आवडू लागलं नाली आंब बाप्पा बाबा काय दिली खाली नाली आंब नाली आंब Excuse me. अरे बांगाल ठर बालूगाज आहे समस्त मोते कोणती मग खांती सुना पॉल्सर देखे तो काय बाबूचा पहिला वो पितळ की ना आई डोंट रिक्वेस्ट यू पर वन एंड ओनली ससुर प्लीज जॉइन सवर मते एक्सेप्ट कर Nali
ଆମ୍ବ